शाळांका उन्हाळ्याची सुट्टी गावली आहे, त्याच्यामुळे पर्यटक वेंगुर्ल्यात येतात। हैसर बघण्यासारख्या ठिकाणा बरीच असतात। त्यातलाच एक म्हणजे झुलता पूल। या सुट्टीत पर्यटकांमुळे झुलत्या पुलार गर्दी झाली बघूक गावली। ह्याची माहिती देत असत आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब। मे महिन्याचे सुट्टी पडल्यानंतर अनेक पर्यटक जे असतात ते सध्या कोकणात दाखल होत असत आणि कोकणात दाखल पर्यटकांची जी पसंती आहे ती या ठिकाणी निश्चितच मालवण समुद्रकिनाऱ्यावर असतात किंवा त्या ठिकाणचे शेजारचे तारकर्ली देवबाग समुद्रकिनारे असतील। एका मोठी पसंती पर्यटकांची आपल्याला बघूक मिळता। मात्र त्याचबरोबर सध्या वेंगुर्ल्यातही पर्यटकांची मोठ्या प्रमाणात पसंती ही आपल्याला बघूक मिळता। म्हणजे जर आपण माझ्या मागे परिसर बघितलं तर ज्या मी परिसरात उभो असे तो वेंगुर्ल्याचो बहुचर्चित जो झुलतो पूल असा त्या परिसरात मी असे आणि या परिसरात अनेक पर्यटक सध्या पर्यटकांची पसंती ही मिळता। त्याचप्रमाणे पर्यटक जे या झुलत्या पूल परिसरात जे बोटिंग असत किंवा कायाकिंग असा त्याचप्रमाणे समुद्रात आंघोळ करण्यासाठी सुद्धा पर्यटक बरेच पर्यटक हे दाखल होत असत सध्या। आणि गेल्या मागच्या जर 5 वर्षांच्या पूर्वीचा विचार करता आता पर्यटकांची जी गर्दी आहे ती वेंगुर्ल्यात वाढलेली असा। कारण या ठिकाणचा तो झुलतो पूल झाल्यामुळे तो बघण्यासाठी किंवा या ठिकाणी फोटो काढण्यासाठी बरेचसे पर्यटक हे या ठिकाणी दाखल होतात आणि त्यामुळे या परिसरातले छोटे मोठे जे खाद्यपदार्थांचे व्यवसाय असतात किंवा जे बोटिंगचे व्यवसाय असतात जे आत्ताच या वर्षभरात जे गेल्या वर्षीपासून सुरू झालेले असतात त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रतिसाद मिळता आणि पर्यटक सध्या पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी वेंगुर्ल्यात दाखल होत असत। त्याच्यामुळे हॉटेल व्यवसाय सुद्धा जो असा तो या ठिकाणी या ठिकाणी त्यांचा हॉटेल व्यवसाय सुद्धा व्यवस्थित त्यांची आर्थिक जी उलाढाल असते ती व्यवस्थित सुरू असल्याचे सुद्धा चित्र। त्यामुळे सध्या जर पर्यटनाच्या दृष्टीने जर वेंगुर्ल्याचा जर विचार केलो तर या वेंगुर्ल्यात सुद्धा सध्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणात पसंती आपल्याला बघू मिळता।